साधारण 5 लोकांना पुरेसे होईल इतकी फोडणीची खिचडी आज आपण बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य 3 मध्यम कांदे, 2 मध्यम बटाटे, तुम्ही 2 छोटे टमाटे सुद्धा घालू शकता, कढीपत्ता, लसूण 10 ते 15 पाकळ्या, आलं 2 इंच, काजू 10, धने जिरे पूड अर्धा चमचा, हळद चिमूटभर, गरम मसाला अर्धा चमचा, तिखट 1.5 चमचा, शेंगदाणे, मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा, हिंग व मीठ। 2 वाटी आपण तांदूळ मोजून घेऊया, 1 वाटी मूग डाळ, 7 वाट्या पाणी। लसूण व अद्रक एकत्र वाटून पेस्ट बनवणे। तांदूळ व मुगाची डाळ 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी। कृती: सर्वप्रथम गॅस पेटवून घ्यावा। कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकावे। तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता। तेल गरम होऊ देणे, त्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग टाकावा। शेंगदाणे टाकावे, काजू टाकावे व कढीपत्ता टाकावा। लसूण अद्रकची पेस्ट टाकावी। तिखटामुळे पेस्टचा रंग लाल झालेला आहे, थोडं तिखट घालून पेस्ट बनवावी। आता छान परतवून घ्यावे। बटाटा टाकावा, कांदा टाकावा, नीट एकत्र करून घ्यावे। हळद चिमूटभर, धने जिरे पूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, तिखट 1.5 चमचा टाकावे। आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता। आता छान एकत्र हलवून घेऊया। डाळ व तांदूळ टाकावे। आणि परतवून घ्यावे। छान वास येतोय। सात वाट्या पाणी व मीठ घालावे। तीन शिट्ट्या होऊ द्याव्या। खमंग अशी फोडणीची खिचडी तयार झाली आहे। नक्की करून बघा। धन्यवाद। सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट आणि शेअर करा।